नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयची मुख्य खबर. राज्यात लॉकडाऊन जाल्ल्यान सार्वजनिकाचेर सायड इफेक्ट. कारवार. अतिवेगान वाडच्या कोविड नियंत्रणा खातीर कर्नाटक राज्यात 27 एप्रिलाक रात्री 9 वाजताना लॉकडाऊन सुरू जाल्लो तो 10 मे पर्यंत 14 दिवस लॉकडाऊन सुरू उरतलो असो आदेश राज्य सरकारान दिला. गेल्या वेळा लॉकडाऊन काळात जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी वेळ निर्धारित केली. तशीच आता सुद्धा औषध, दूध, भाजी, चिकन, ताती, मासळी, पेपर अशा काही जीवनावश्यक वस्तू खरेदी करूक सकाळी 6 ते 10 वाजतापर्यंत अनुमती दिल्ली आसा. जाल्यार या वेळार मद्य विक्रीचे दुकान चालू उरतली अशें नमूद केल्ल्यान मद्यप्रिय लोकांक सुटकेचो श्वास सोडला. राज्यात काही जाग्यार मद्य विक्रेत्याच्या दुकाना मुखार मद्यप्रियाली मद्य घेवूंक धुंडी पडिल्ली दिश्टी पडटा. सरकारान 14 दिवसाचो जरी लॉकडाऊन जाहीर केलो उरलो तरी परिस्थिती जाग्यार येयन जाल्यार हे लॉकडाऊन पुढे विस्तार करू शकता अशी नमूद केला. म्हण राज्या भायले कामगार आपापल्या राज्यात वयची तयारी करू लागले. तशेंच राज्याचे भायर राज्यात गेल्ले कामगार स्वता राज्यात राविले बरे म्हणून राज्यात येऊ लागलात. जाल्यार या लॉकडाऊनान सायड इफेक्ट बरोच जालो हे दिसून येता. तशेंच ह्या वेळार चित्रीकरणाचे निर्बंध केला. अशान सहजच सिनेमा आणि धारावाही चित्रीकरण बंद जाल्ल्यान मनोरंजनाच्या कार्यक्रमाक थोडो अडथळो येतलो. हॉटेलात पार्सल घेवंक मात्र परवानगी दिला आणि रात्री 9 ते सकाळी 6 पर्यंत लायिल्लो कर्फ्यू तसोच चालू उरतलो अशें कळयलां. वट्टाळमेण. कोरोनाच्या लॉकडाऊन काळात सार्वजनिकांक सरकाराल्या कोविड नियंत्रण नियमाचे पालन करून स्वता आणि दुसऱ्याले आरोग्य सांबाळूं जाय अशें सरकारा तर्फेन सार्वजनिकांक सुचयलां. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 142 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 28, अंकोला 18, कुमटा 9, होन्नावर 9, भटकळ 8, शिरशी 16, सिद्धापूर 4, येलापूर 6, मुणगोड 27, हळियाळ 12, जोयडा 5 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 119 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 31, अंकोला 14, कुमटा 14, होन्नावर 6, भटकळ 1, शिरशी 25, सिद्धापूर 5, मुणगोड 5, हळियाळ 13 आणि जोयडा 5 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 17,452 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 16,055 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 1,189 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 160 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 1,029 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आज 3 कोरोना रुग्णाले मरण झाले. अंकोला 1, शिरशी 1 आणि हळियाळ 1. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 208 कोरोना रुग्णाले मरण झाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.